हाय गाईज, गुड मॉर्निंग. तर आम्ही चाललो कर्नाला किल्ल्यावर. तर खूप दिवसानंतर फिरायला चाललो. तर ब्लॉग बनवतो. तर ब्लॉग आणि आपल्याला सगळं रॅपिड पण दाखवायला रॅपर कोणीही टाकायचं नाहीये. आपण तिथे कचरा करायला जात नाहीये. पुढे आपण तिकडे आम्ही आता पोहोचलो कर्नाला. तर आता आम्ही वर जाणार आहोत. पब्लिक क्लिअर आणि कोणी काय चॉकलेट पण काय टाकायचं. आम्ही सगळे नाश्ता करायला थांबलेलो आहोत आणि पब्लिक बघू शकता. तर काहीतरी बोलायचं तर हाय गाईज, आम्ही आता नाश्ता केलाय आणि हा अरे ने तुम्हाला काहीतरी बोलतोय. बोल अरे. अरे बोल सिद्ध्या. तुझी फॅमिली. हो हो. तुम्हाला माझ्या मागे एक मोठं स्पायडर दिसतंय. स्पायडर वेब दिसतंय तुम्हाला. त्याला म्हणतात जायंट वूड स्पायडर. जायंट वूड स्पायडर असं त्या स्पायडरचं नाव आहे. शिकार आपल्या जाळ्यात अडकवण्यासाठी जायंट वूड स्पायडर अशा प्रकारचं जाळं करून ठेवतो. ओके, नाव कळलंय? जायंट म्हणजे मोठा आणि लाकडाला दिसतो. जायंट वूड स्पायडर त्याचं नाव. ओके, तर आता आम्ही एंट्री मारले आतमध्ये आणि इथे सर माहिती देतात मुलांना, शिकलेली मुलं. तर सगळे आता एन्जॉय करू. तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला काय काय सीन दाखवेन. आम्ही इकडे आलो आणि खूप पक्षींचे आवाज येतात. खूप भारी वाटते. काय काही ठिकाणी बघायला भेटत. हे ब्रो, अजून खूप चढायचं. चला चला.
अर्ध्यापर्यंत आलेलो. संगमची ना माझी हवा खूप टाईट झाली. बॅग बॅग घेतली. आम्ही फालतू का म्हणजे एकटाच काढतो. चढल्यानंतर वर जाणार, तिथे दरवाजा आहे. चल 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 चल. डोर आहे बघू शकता. हे कुंड आहे, जागा आहे तिथं. आता पाठीमागे जाणार होतं. तर हाय गाईज, आता आम्ही आलेलो आहे कर्नाला किल्ल्यावर. आता ब्लॉग एंड करणार आहोत. आता तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आम्ही दुसऱ्या किल्ल्यावर जाऊ तेव्हा असंच व्हिडिओ ब्लॉग करत राहू. तर बोल. तर आता मी असं डेली ब्लॉग नाही, पण कुठं जाईन ना फिरायला तर ब्लॉग नक्की अपलोड करत जाईन. आता थोडं ब्लॉग अपलोड नव्हतो करत यूट्यूबवर, आणि आता करत जाईन. सो हे तर लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला, शेअर करा, आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझ्या इंस्टाग्रामची लिंक देईन, तिथे जाऊन फॉलो करा.
बाय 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 बाय.